Okay, 1, 2, 3, start. The already start. Killing by eyes. The OG gangster. I love to the passion, to viral sensation, representing nation. पण नखरे हजार. किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश तुझ्या डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it तुझा नोज पिन इयरिंग आयलॅशेस ब्लिंग ब्लिंग हायलाइट ब्लश आणि लिपस्टिक पिंक पिंक ए माझी गर्ल ए जाने जिगर ए चमक छल्लो मी तुझा किंग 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 जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय तुझी कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर